नरसिंह सरस्वती स्वामी संगमांत गुप्त जाणवत आहे. थंयशिले अमरजा नदीचे संगम स्थान प्रयाग इथले पवित्र होता. त्यात लगे एक अश्वत्थाच रूप उरता. थंय 8 तीर्थ उरतात. त्याची महिम लोकांक कळका म्हणून ते महिमेचे प्रकटन करचे खातीर म्हणून स्वामी थंय गुप्त जाणवत आहे. हे त्रिमूर्ती अवतार नरसिंह सरस्वती रानांत संगमांत गुप्त जाणवले बी सदळची धनपरात आणि गणगापुरा भिक्षेवत तशेले. ते गणगापुरांत तो एक साधारण 100 घर उरतात ब्राह्मण लोकाले. वेद ते ब्राह्मण लोक सदा वेद सांगचे, अग्निहोत्र करचे अशी करून उरतात. तू एकलो अगदी दरिद्र मनुष्य उरता. कसं नाही एक धंदो धन कसं एक ताका उपजीवन करता कसले एक उरना गेले. अगदी त्यांनी गरीब इंतू उरतात. जे तागेले बायला मस्त पती उरता शिरोमणी सदा बाग लायले. साधू लोकांक भिक्षे दिवचे, अतिथी लोकांना आदरातिथ्य करचे आशिल्यांतूच करून ती एक म्हणा त्यांचं जीवन करून इथं उरता. तांगे घरांत एक म्हणतारी म्हशी उरता. म्हशी दान तरी पोण गेलो अगदी म्हणतारी कसले उपयोग ना म्हणता पळय तशी जिलेबी त्याने ती रड्ड्या कशी पसताची तशी पसतशिले ताने. ते गावात त्याकडे धोबी उरता. तो धोबी सदळची ते म्हशी घेऊन तशिला तेगेले ते न्हंयची दांड्यारे माती उरत नव्हे सवळ माती ती हाडच्या का ते म्हशी व्हर घेऊन त्या म्हशी अंगार ते माती व्हावून घेता तेगेले कामावर तशिल. आणि हे लोकांक काहीतरी चढ दुड दितशील सदळचे ते दुडवान त्यांनी तेगेले जीवन चलयत उरताय. आणि दिले गोलोक अगदी सात्विक गुणाचे उरताय. गरीब उरल्यार बी सात्विक गुणाची घोबायल ती. स्वामी नरसिंह सरस्वती स्वामी ते भिक्षे म्हणून ते उरतात नव्हे. तांकां हे गोबायला बद्दल भारीची मायशी येते म्हणायची हांक बरे करका हांगे उद्धार करका म्हणून तांकां दिसता. म्हणून त्यांनी कायम तांगे घराक भिक्षे वत उरचे. तांगे घरा भिक्षे वच पडून गावात तुले बाकी लोक ब्राह्मण लोक उलंग येतात. हे स्वामी आमगे घरात येनाशी हे दरिद्रा घर कसले वताच बाबा आमगे कसले येण्याची आणि आईला पण खंच्यान आमगे घरात बरोबर जेवण खाण उरले बी आमगे घर कसले येण्याची भिक्षे घेवच्याक सदळ ते दरिद्राल घराक कसले वताची म्हणून मागच्या तांगे टिंगल करून हसता उरताय. गेले रे देवा केन्नाची सात्विक लोकांची रे अगदी प्रीती. मागशी श्रीकृष्ण परमात्मा दुर्योधनानं आती तिथून बी वत नशीची विजराळ घरा गेलो तशीची गरीबतान हे कोणाले दोष नाही. गुरु जर दय उरले रे कितलो गरीब उरला बी तो राय जाऊ शकता. ते तांगेले अवकृपे पात्र झाले रे तसं लोकांका राय आशिल्लो तो भिकार जावच्या बी मस्त वेळ लागना. ब्रह्मांड बरले कसं एक वाईट उरले बी गुरुले एक आशीर्वादानं ते बरे बी घेता. तो ब्राह्मण बरो सात्विक स्वभाव दिकून नरसिंह सरस्वती स्वामी तागेचे रे अनुग्रह करका म्हणून तांगे घरा वता उरताय. अशी सुमार दिवस जाना पडे ना एक दिवस ते ब्राह्मणाक भिक्षेंत कसं नाही मेळना धान्य आणि ते दिवस ते धोबीन बी ती म्हशी भली उरना भाड्याक तशें तांगे ते कसं नाही उरना. तेन्ना वैशाख मासू रण वत गान जीव तळमळका तशी सदाच्या वरची नरसिंह सरस्वती स्वामी ते दिवस ते वताचे हे सुद्धा लक्षात घेनाशे भिक्षे घेवचे ते ब्राह्मणा घरात येऊन घेऊन भोवती भिक्षान देही म्हणून बागलांत राखताच. ती ब्राह्मणाला बायला बेबी बाहेर येता आणि तांकां म्हणता तुम्ही बसायचे स्वाम्यानो आता तुम्ही भाऊ याच्या वृत्ती गेला ताणे धान्य घेऊन येणं पडना हा ते शिजय घेऊन तुमका जेवणा करून वाढता तुम्ही ते भिक्षे घेऊन वच का म्हणून तांकां पाय पण सांगता. त्यांना ते म्हणताची ते बसतात त्यांनी दिले म्हणे बसतात त्यांनी म्हणताची अरे बागलांत तू गेले म्हश असा मग दुधा भिक्ष दिले बी घेता धान्य जेव का म्हणणा मका म्हणून सांगतात नाही. ती म्हणता स्वाम्यानो ही म्हशी बांज दान तोट पोण गेल्याची म्हणतार गेल्या ही ती गोड गेल्यार बी हा मी तिका रड्ड्यावारे पसना असाची सदळची तिका आमगे गावचे धोबी माती व्हावच्या म्हणून भाड्यान भरता आणि आम्ही थोडेसे दूध दितो ताजे नाव भाडी म्हणून आम्ही ताजे नाम गेले जीवनाचे चक्र चलत असाची म्हणून सांगता. स्वामी कसं म्हणताची ना ना ती म्हशी दुधी तावची पडाय तुझ्या रे म्हणून ती आग्रह जाऊन सांगताय. त्यांना ते कसंच ना हे स्वामी तोट सांगता असत नाही पळव्या म्हणून ती एक तोप घेऊन त्या म्हशी दूध काढच्या म्हणता. तीन ते म्हशील पाणी धुवून येणं दूध काढच्या सुरू केलं की एकदम तंतुला दूध यायच्या सुरू होता. 2 तोप दूध मिळते का ते भारी आश्चर्य येता खुशी बी येता. हे स्वामी बहुतेक देवची म्हणून दिसता आणि इतर वचन ते थोडे दूध तापवून तांका मशीन दूध दिले घ्यायचे म्हणून देता. कळतानी कसं म्हणतात स्वामी ते दूधच मग थोडं हांडी भिक्षू म्हणून हा तेच पिऊन होता म्हणून सांगताय. हा म्हणून अशी दूध तापवून जरा निवसून घेऊन त्यांच्या साखर घालून स्वाम्यांका पिऊच्या हांडी देता. त्यांनी ते पिऊन घेऊन खुशी येताची तुम्ही घरांत अखंड लक्ष्मी वास उरव म्हणून आशीर्वाद देऊन त्यांच्यावर होतात. तशी थोड्या नंतर ना तो ब्राह्मण भिक्षे म्हणून गेलेला येता
कारण ती बायल ताकटू खबर सांगता तर ते ऐकून भारी आश्चर्य दिसतं. आणि हे स्वामी म्हणारे अगदीचे देवालय स्वरूप आणि तांगेले एक आशीर्वाद आमगेले दारिद्र्य दूर गेले म्हणून बायली बरशिक परत आणि ते संगमा वचून तांका गंधक्षत लावून नैवेद्य करून फल पाना विडा वटो दिवून पाय पण पूज करून येतात. ही खबर अपने आप हेर दिवस ಒಟ್ಟು ಕಡೆನ कळता. कशी म्हणारे दुसरा दिवस तो धोबी ते म्हशी खर्चा म्हणून भाड्यानं माती चक्क भरत नव्हे तर तांगे येतो खर्चा म्हणून म्हशी त्यांना ती बायल कसं म्हणत ब्राह्मणाला ना आमगे म्हशी दूध देत असा आता मी ती भाड्याने दिनाची म्हणून सांगता. त्यांत हसता असं पण ओला नाही गे तुम्ही जर म्हशी काय ना दुधीच्या सुरजेली हा पैरपर्यंत वेळा तुम्ही म्हशी काल एक दिवस येईल ना खर्चा घेतल्याचे आता एक दिवस ती कसं दुधीच्या लागली म्हणतात म्हशी म्हणून तिकडे निंद शेकून हसत त्यांना ती कसं करता होय वेळ तर पळ्या म्हणता द्राकाची दूध काढता घेतात. त्यांना हे लोकांशी उत्तर जात असताना आजूबाजू लोक येतात कसं झालंय म्हणून त्यांनी बी पळतात 2 भरणी भरून तिने दूध काढले. ते लोक आश्चर्य पैरपर्यंत दांत नाशी एक गोड्डाशिली म्हशी कशी बाबा दूध देत असा ही गाब बी जलना एक वासरू बी जलना कशी बाबा हे दूध देत असा म्हणून उल्लंघित त्यांना ही उल्लंघित असं ही खबर ते ग्रामाधिपती कळता. ग्रामाधिपत्य ब्राह्मणा घरा तक पाय पडता ब्राह्मणाक आणि कसं झालंय म्हणून ते विचारतो. त्यांना ब्राह्मण उठू खबर सांगता कळत ग्रामाधिपती त्यागले चरणडावांक त्या कुटुंबांतू लोकांक चतुरंग बला घेऊन संगमा घेऊन त्यांना पाय पडता आणि म्हणता तुम्हीच एक त्रैमूर्ती अवतारू तुमगे महिम अगदी ओढसा आम्ही मंद लोक आम कसं कळता तुम्ही ह्यांचे अवतार घेऊन राहिल्याच म्हणून आमक देवाबद्दल कसं कळणं नव्हे. आणि तुम्ही हंगूरची नका तुम्ही गावात नुराची थंय एक मोठवानी उराची गणगापुरांत मस्त तांका विनवणी करता तुम्ही ते जर उरला रे आमगेल्या वरीची मस्त लोकांक बी उद्धार करता येता. त्यांना नरसिंह सरस्वती स्वामी दिसता आपण एक थोड्या दिवस ठेवायचे मठ म्हणे उरले रे सुमार लोक बऱ्यापणपणे करता येता म्हणून अडना म्हणून सांगतो. ग्रामाधिपती तांका आपण वाटपारी घेऊन ते गावात तू येत असताना ते गावांची पश्चिम दिकांत एक होड अश्वत्थ रूप उरता त्याच बाजूने एक होड घर बी उरता ते पाळ पडले उरता ते अश्वत्थ रक्षाचे रे एक ब्रह्मराक्षस उरता तो काय ते गावचे गोरवांक लोकांक धोरण खात उरता तसे लोकांक वचम भयशे ते ब्रह्मराक्षस भिंगन ते अश्वत्थ वृक्षाचे लागी असेल घरचे लोक उठतो ते सोने गेले उरते आम्ही ते गावा वच्च्या कची तो ब्रह्मराक्षस येऊन त्यांना पाय पडता आणि आपल्याला उद्धार कर का म्हणून गुरु म्हणजे ना कृपासागर नव्हे ते ब्रह्मराक्षसाची दय येतात आणि बरे जेव्हा म्हणून त्या मात्र हात धरून असे घालतात ते त्याने हात धवरच्या कशी ते ब्रह्मराक्षसा ते घोर रूपचे मनुष्य रूपी प्राप्त मनुष्य त्यांनी म्हणतात की तू संगमावचून हा हे तुका मुक्ती मिळता म्हणून सांगताय तशी करून संगमावचून हात आणि मोक्ष. नरसिंह सरस्वती स्वामी ते अशोक रक्षा बाजी नसले ते पाडपड घरांतो चिवरच्या सुरू करतात. तो ग्रामाधिपती ते गावचे लोक सदा येऊन त्यांना पाय पडचकी करचकी त्यांगेले एक पूज करचकी सदा लोक येऊन भिक्षी करचकी त्यांना पण त्यांना मनात लोटरीची पूर्ण करून ही खबर टोकड्यात पसरता. ते गणगापुरा लागे कुमशी म्हणले ग्राम होता त्रिविक्रम भारती म्हणले एक तपस्वी उरताय त्यांनी नरसिंह मानस पूजेत ध्यान करता उरताय भक्त त्याने नरसिंहाले त्यांनी हांगेल खबर आहे का अशोक करची ढोंगी त्याने हे लोका फसवचे लोकांक कसं गोतूर ना अशोची आम्ही स्वामी म्हणून सांगू येणो संन्यासी आम्ही तुम्ही मनात पूर्ण करता म्हणून फाल सांगू येणो त्यांका एक फसेताची ढोंगी स्वामी तो म्हणून असे नरसिंह सरस्वती स्वाम्याबद्दल टिंगल करता होता. ही खबर त्यांना कळता स्वाम्या त्यांनी कसं बा मग अशी टिंगल करता बद्दल कसं करत असा ओळखा म्हणून सांग ते ग्रामाधिपती सांगतात आम्ही त्याच्यात कुमशी ग्रामावच का म्हणून ग्रामाधिपती तांका पालखी बसकार अगदीची मेरवणी करता कुमशी ग्रामा घेऊन होता. ते दिवस त्या त्रिविक्रम भारत संन्यासिका तांगेल ध्यानात तांगेल इष्टदेवत नरसिंह मूर्ती सम राबना तशा मनात येऊन राबना ती मूर्ती त्यांनी त्यांका मस्त पश्चाताप येता कसले बाबा मेगेल कसले पूजा कमी झाली मेगेले तपश्चर्य व्यर्थ झाले नाही म्हणून घेऊन त्यांका बेजारान त्यांना बसील त्यांना स्वामी येता उरतात नरसिंह सरस्वती स्वामी पालखीन तू ते त्यांका त्रिविक्रम भारती येते दिसता ते पालखी बसले स्वामी त्यांका मानस पूजेचे नरसिंह मूर्ती वारी दिसतात त्या नेकल्याने त्यांगे वर्षा येईल टू लोक त्यांका नरसिंह मूर्ती वारी दिसतात. ते पळाच्या का ते त्रिविक्रम भारती भारी आश्चर्य हे कसं बाबा विचित्र पालखी बसील बी नरसिंह मूर्ती त्यांगे वर्षी येताच टू लोक नरसिंह मूर्तीले वारी दिसत असायचे कसं नाही विचित्र म्हणून त्याने बशीर करच्या ओटाने एकदम धावून रपताच नांगेले आणि नरसिंह सरस्वती स्वामी पालखीला पाय पडतात त्यांनी त्यांना पाय पण म्हणतात आणि तू कोण खरेचे स्वामी
कोणशी तुमगे शिष्य म्हणून म्हाका कळतना म्हाका कोण खरे गुरु म्हणून दाखो का म्हणून तांणी गुरुले स्तुती करचे असं करताय. तुम्ही खरे त्रिमूर्ती स्वरूप जगद्गुरु आमकां तुमगेले खरे रूप कळना. हांव काही कळनाशिची तुमगे बद्दल मस्त निंदेने केले, तुमकां ढोंगी म्हणून आपयले, म्हगे चूक जाली म्हणून माफी मागताय. आणि तुमगे खरेच रूप म्हाका दाखो का हांव केल्ले चूक जाली म्हणून पांय पडताय. स्वामी म्हळ्यार केन्ना भक्तला कले अनुरागीने वयतानी तांणी कुडलेची ती विक्रम भारतीले प्रार्थना ऐकून घेन तांगेले चिन्मय रूप तांकां दाखयताय. आनी बाकी लोकोटाची तांगेले रूपान तांकां दिसताय. ताका विचारताय, अरे संन्यासी तू सदची म्हाका ढोंगी म्हणून सांगता न्हय, ते तुगेले मानस पुजेन तू सदा म्हगेले पूज करतास. तू तुका परीक्षा म्हणून आयलो तेन्ना आपणाली चूक जाली म्हणून तांकां पांय पडता. आनी तुमगेले तसले गुरुले वर्णन हांव कसं सांगू. तुम्ही सगर पुत्रांका पार करचे कशी गंग भूमीत येईल की विजरा कशी कृष्णाना तागेले रूप दाखयल की तशीची तुमगेले महिम हांव कशी सांगू, मेगेले कशी साध्य म्हणून त्यांनी तांगेले मस्त वर्णन करताय. तांणी म्हणताची विक्रम भारती येते का तुमगेले भक्ती खाऊ खुशी जालो, तुका नी पुनर्जन्म ना, तू मुखारी देवाला तू ऐक येता म्हणून आशीर्वाद दिवन तांच्यान परत गाणगा पुराय.